ವಾಫ್ಗಾವ್ येथील गोकरणचा किल्ला उत्तुंग असे दोन बुरुज प्रवेशद्वाराच्या सभोवती आणि इथे सुद्धा विद्यालय आहे. प्रवेशद्वार जुनो प्रवेशद्वार आहे आणि कुछ इधर सब फोटो निकलते प्रवेशद्वाराच्या भोवतीच देवळ आहे. किल्ल्याच्या आतील हा वाडा यशवंतराव होळकर विद्यालय झालेलं आहे. आत बालेकिल्ला म्हणू शकतो याला. दोन तोफा आहेत तिथे. समोर दिसतो विहीर. स्टेप वेल ज्याला म्हणतो 12. अजून एक किल्ल्याच्या आत अजून एक वाडा दिसतो. गुहा टाइप बंद केले. आत जायला रस्ता आहे का? ह्या साईडला जायला रस्ता आहे. कुठून आहे? इकडून किल्ला बघायला आला मी मुंबईत. भिंत पडलेली आहे बाले किल्ल्याचे. वाव जबरदस्त. अतिशय प्रचंड असा भुईकोट आणि हे आतला मेन वाडा. मला वाडा म्हणायचं दरबार म्हणायचं ते बघावं लागेल कारण आत काही दुसऱ्या वास्तू नाहीत. पण तटबंदीला व्यवस्थित देवड्या केलेल्या आहेत, कमानी केलेल्या आहेत. बंद वाट वरती जायला रस्ता आहे. जाता येईल आपली वरती तडबंदीवर जाण्याचा प्रयत्न करत आहोत पाले किल्ल्याच्या. सुंदर असं बांधकाम आहे व्यवस्थित कमानी. नेहमी सारखं स्वीट आणि चुना ह्याचं बांधकाम. Thank you.
बऱ्यापैकी ढासळलेलं आहे. हे सांभाळू ना, असं वाटतं भिंतीला धक्का लागला तर पडेल ते. पूर्ण गॅप आहे म्हटलं इथं, त्या भिंतीला पण गॅप आहे. खालून बघ रस्ता तिथून जातील. प्रवेश द्वार दगडी बांधकाम केलं. बाबूगाव किल्ल्यातलं एक मंदिर. दगडाच्या मूर्त्या दिसतात, विष्णूची एक मूर्ती दिसते, बाजूला शिवलिंग ठेवलेलं आहे. आणि इथे एक अंधारी विहीर म्हणून तटबंदीमध्ये कोरलेली काही विहीर आहे, ती आपण पाहूया. गडबडींच्या आत कोरलेली अतिशय सुरेख वेर बोला त्यांना. होळकर वंशातील महायोद्धे यशवंतराव होळकर यांचं हे जन्मस्थान बाबगावच्या गडीत त्यांचा जन्म झालेला. पण सध्या बंद करण्यात आलेलं आहे आणि त्याची चावी नाही आहे इकडे. तटबंदीवर घेऊन जाणाऱ्या पायऱ्या आणि हा प्रवेश द्वाराजवळील बुरुज, बुरुजावरील तटबंदीत केलेल्या जंग्या. पुढील तटबंदी जंगल माजले त्यामुळे जाता येणार आहे. अंधारी विहीर वरतून कशी दिसते बघून. हे तर
अच्छा खंदक असेल रे जुना काम जातो अंदर